सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार। दोस्ती ग्रुप व जय हनुमान क्रिकेट संघ वाकस आयोजित भव्य प्रकाश झोतातील क्रिकेट सामने आमदार चषक 2023। खरतर मंगेश दादांनी मला फोन केलेला का बुधवार पासून शनिवार पर्यंत मॅचेस आहेत, तर त्याला बोललेलो एक दिवस नक्की फेरी मारीन। आणि खरतर त्याचा रोज कॉल येत होता का कधी येणार, तर त्याला सांगितलेलं सॅटरडेला शेवटच्या दिवशी फेरी मारतो। आणि खरतर आता भरपूर ठिकाणी नाईट मॅचेस चालू आहेत, मध्ये आम्ही खासदार चषकला भेट दिली, इथे तुमच्या कर्जत उमरवलीला आलेलो। आणि खरतर आम्ही इथे एंट्री केली तेव्हा खूपच सुखद धक्का बसला, कारण प्रकाश झोतातले सामने भरपूर जण ठेवतात, पण तुमच्या परिसरात एवढं भव्य दिव्य आयोजन मी पहिल्यांदा बघतोय। म्हणजे कुठेही खेळाडूंची सावली पडत नाही ह्याच्यावरनं समजायचं आयोजन, आणि असेच चांगले आयोजन करत राहा, खेळाचा मनमुराद आनंद लुटा। मध्ये मी वाकस जी डेची मॅच झालेली तेव्हाही भेट दिलेले नितीन दादा धुळेंचं आमंत्रण होतं, आणि आता हे पण आमंत्रण एवढं जोरात होतं का रोज फोन येत होता। आणि आता हा खर तर परीक्षेचा मोसम आहे, पण संध्याकाळी 7 नंतर आपण बऱ्यापैकी फ्री असतो, तर संध्याकाळी 7 नंतर क्रिकेट खेळायला काय हरकत नाही, आणि माझी स्वतःची परमिशन असेल संध्याकाळी खेळायला, कारण आम्ही आता 21 मार्च पासून 25 मार्च पर्यंत मॅचेस अरेंज केलेले आहेत, नाईटच्या मॅचेस असतील। मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही या तिथे प्रत्यक्ष मस्त मॅच बघायचा आनंद घ्या, युट्यूबवर बघा। आणि परत एकदा वाकस ग्रामस्थांना धन्यवाद देतो, मला इथे बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे। अशाच मॅचेस ठेवा, खेळाडूंना प्रेक्षकांना आनंद द्या, खेळाडूंनी खेळताना खेळाडू वृत्ती दाखवावी, कुठेही गालबोट नको। आणि जे आयोजक आहेत त्यांना सहकार्य करा। परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। थँक्यू, थँक्यू सो मच मेडू दादा। सन्माननीय दत्तात्रयजी जोगले आपल्या या मुख्य व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यांचं